नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी शापूच्या वड्या बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। शापू बघा नीट करून अशी जास्त पण बारीक कापायची नाही, थोडीशी मोठी ठेवायची आणि देठं घ्यायची। बघा जेवढी कवळी देठं घेऊ शकता ना तेवढी घ्या, वडी छान लागते। तर एक पेंडी घेतलेली आहे मी। 2 चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत। अर्धा चमच्याला बी छोटा अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे। चवीपुरतं मीठ आहे। बेसन पीठ घेतलेलं 1 वाटी। ह्याच्यामध्ये बघा तिखटाप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची घ्या, 1 गड्डी लसूण आहे आणि 1 इंच आलं आहे। ह्याच्यामध्ये धने जिरे पावडर 1 चमचा टाकायचे आपल्याला, हिंग थोडीशी टाकायची आहे, हळद थोडी टाकायची आणि आपल्याला थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे। त्याच्यामध्ये वाडगं घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये बघा हे धुवून नितळून घ्यायची चांगली शापूची भाजी। 1 पेंडी आहे, मोठी पेंडी आहे आणि देठं पण घ्या, कवळी जेवढी देठं घेता येतील तेवढी घ्यायची। आता ह्याच्यासाठी बघा जेवढं लागेल तेवढं, तुम्हाला जसं आता छोटी पेंडी घेतली तुम्हाला किती बेसन पीठ लागणार आहे त्याच्याप्रमाणे। तर बघा ही 1 वाटी मी घरी दळलेलं आपलं चक्कीतून बेसन पीठ आहे। कधी पण आपण शक्यतो घरी बनवायचं। 2 चमचे सफेद तीळ घेतलेलं। एकदा व्हिडिओ बघितली ना प्लीज लाईक करा, तुम्ही लोक लाईक नाही करत व्हिडिओला, आणि कमेंट करत जा। तर हे ओवा आहे, ओवा थोडासा आता कसं पचनासाठी चांगला असतो म्हणून असं जरा थोडंसं हाताने चांगला चोळायचा आणि टाकायचा। चवीपुरतं मीठ आणि ही बघा हिरवी मिरची आलं लसूण कुटून घेतलेलं आहे। तुम्ही जरी हे मिक्सरला जरी बारीक केलं तरी चालेल, पण कुटून जर टाकलं ना तर त्याची चव वेगळी लागते। ह्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पावडर आणि आपल्याला थोडंसं हिंग टाकायचे, 2 चिमूट हिंग आणि थोडासा लिंबाचा रस टाकायचे। आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते थोडं कुरकुरेपणा यासाठी ना 2 चमचे तांदळाचं पीठ टाका। तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल। जर तुम्ही थालीपीठाचं पीठ जर बनवलं असेल, म्हणजे मी धपाट्याचं पीठ जे तुम्हाला दाखवले जर बनवलं असेल तुम्ही, तर हे बेसन पीठ न टाकता तुम्ही धपाट्याच्या पिठाचे जरी हे तुम्ही शापूच्या भाजीच्या वड्या बनवल्या ना तरी पण छान लागते। ते एकदा तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं माझ्या मी सांगितल्या पद्धतीनं तुम्ही करून बघा, बघा किती चव छान लागते। आणि प्लीज व्हिडिओला एक लाईक करत जा। आता हे मिक्स करून घेणार आहे मी चांगलं। तर जर ह्याच्यामध्ये जर बेसन पीठ थोडं कमी पडलं तर टाकायचं, नाही पडलं तर त्यात तेवढ्यातच कालवून घ्यायचं। थोडं पाणी टाकायचं, कारण भाजी नितळलेली जास्त जर असेल तर पाणी कमी लागतं। तर आता हे असं कालवून घेऊया आपण। पीठ बघा मी कालवून घेतलेलं आहे। असं पीठ कालवायचं म्हणजे चांगले असे बनतात। आणि जेवढं पीठ लागेल तेवढं, तर मी 1 वाटी पीठ घेतलं होतं आणि त्याच्यानंतर 1 चमचा फक्त मला पीठ लागलेलं आहे। असं बघा झालेलं आहे पीठ हे। तर आता ह्याचं तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगते की तुम्हाला ह्या अशा गोष्टी कोणी सांगणार नाही, माझ्याच चॅनलवर तुम्हाला हे समजणार। तुम्ही ह्या पिठाचे थालीपीठ बी बनवू शकता। शापूच्या भाजीचे थालीपीठ खायला चांगले आहेत, पौष्टिक असतात। लहान मुलं मोठी माणसं वयस्कर लोकांना पण हे चांगलं असतं। तर ह्या पिठाचे तुम्ही न वड्या करता थालीपीठ जरी बनवून जरी खाल्लं तरी चविष्ट अशा छान अशी लागते। ह्याच्यामध्ये जर तुमच्याकडे मेथकूट तुम्ही जर बनवलं असेल तर ते पण 1 चमचा टाका। ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, उष्णता देते आणि पावसाळ्याच्या दिवसात ते खायला चांगलं असतं। तर ते पण 1 चमचा टाका। मी आता हे टाकलं नाही तरी पण तुम्हाला सांगते, तुम्ही हे 1 चमचा टाकून बघा एकदा। धपाट्याचं पीठ जर बनवलं नसेल तर मी त्याच्या खाली तुम्हाला लिंक देते, तुम्ही ती बघा। धपाट्याचं पीठ, धपाट्याची भाजणी त्याची पण मी लिंक देते। आणि जे मी आत्तापर्यंत वड्या वगैरे बनवलेत ना तुम्हाला ह्याच्या खाली त्या सगळ्या वड्यांची लिंक भेटेल, तर तुम्ही बनवा। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। तर मी चाळण घेतलेली आहे बघा, त्याला तेल लावून घ्यायचं आणि हे जे 2 टाईपमध्ये करू शकता बघा, मी तुम्हाला दाखवते। आणि कोणती पण वडी केली ना तर जास्त पीठ नाही लावायचं, बरोबर नाही लागत बघा। असं शापू शापू आता कशी ही शापू शापू दिसते अशी थोडी दिसली पाहिजे आणि आपल्याला वळता आलं पाहिजे, अशा टाईपमध्ये तुम्ही करा तर चांगलं लागतं। पीठ जास्त लावलं नाही तर पीठच होतं, मग ते खाण्यात त्याचं काही नाही। तो का असं पण तुम्ही करू शकता आणि थापूनसुद्धा तुम्ही करू शकता। म्हणजे जसं आता मी तुम्हाला आता आज 2 पहिले हे असे करते आणि बाकीचे तुम्हाला मी दाखवते थापून कसे करू शकतो ते। ह्या बघा गोलवाल्या करून झालेल्या आहेत। ह्या वड्या ना 4 ते 5 दिवस तुम्ही जेवढ्या लागेल तेवढ्या भाजायच्या, मग खायला घ्यायच्या। भाजायच्या आपण थोड्याशा ठेवा। असं जरी तुम्ही थोडं वापरलेलं जर ठेवल्या फ्रीजमध्ये जसं लागेल तसं केलं ना तर 4 ते 5 दिवस बघा हे राहील। मग तुम्ही त्याच्यामध्ये थोडं लिंबू टाकू नका, बाकीचं साहित्य सेम टाका, फक्त लिंबू टाकू नका। मग आता ह्या प्लेटला बघा मी माझे ह्याच हातानं तेल लावून घेतलेलं आहे। तर असं गोळा करून आपण ह्याच्यावर थापून तुम्हाला मी दाखवते की तशी पण वडी तुम्हाला होऊ शकते। तुम्हाला जर अशा गोल नाही करायच्या तर असं फक्त पसरवायचं, काय त्यात हे नाही आहे, पसरून
वापरून घ्यायच्या, त्या पण छान लागतात बघा. हे बघा असं जास्त जाड नाही थापायच्या, पातळ थापायच्या, म्हणजे ह्याला वाफी चांगली लागते आणि हे शिजतात पण. कारण ही जाळीचं आहे ना आपलं, त्याच्यामध्ये लगेच वाफळतात. आता ह्याच्यामध्ये बघा ही आपली प्लेट आहे. जर तुमच्याकडे होलवालं जर प्लेट असेल किंवा दुसरी जाळी असेल तर तुम्ही केलं तर 2 प्रकारे चालेल. नाही तर एका साईडला तुम्ही थापून करायचं आणि एका साईडला असे करायचे, कमी केल्या तरी चालतील. तर आता आपण शिजवायला ठेवूया. ह्याला टोप ठेवलेलं आहे, त्यात मी पाणी ओतलेलं आहे. पाणी गरम झालं आणि ह्यात काय केलेलं, अर्धा लिंबू बघा असं पिळून जी घेते ना ते टाकलेलं आहे. त्याच्यामुळं काय होतं, आतनं काळा होत नाही. बघा मी ते काय केलं माहिती आहे का, त्या टोपामध्ये एक मी वाटी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर बघा हे ताट जे आपण थापून ठेवलेलं ते ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर आता हे बी चाळण ठेवणार आहे, म्हणजे दोन्ही पण एका टायमाला होतील. तर आपण आता हे झाकून ठेवूया आणि वाफलून घेऊया. मिडियम गॅसवर ठेवलं होतं बघा, शिजलेलं आहे. त्या हाताला जर चिटकल्या का नाही तर म्हणायचं नाही शिजले, तर बघा हे शिजलेलं आहे. त्या तर आता मी ह्याच्या खालचं तुम्हाला मी काढून दाखवते. आपण त्याच्या खाली ठेवलं होतं दुसऱ्या, हे बघा हे आपण शिजलेलं आहे. ते तर आता आपण हे असंच ठेवूया आणि थंड झाल्यानंतर गॅस बंद करते आणि थंड झाल्यानंतर आपण ह्याला काढून घेऊया. टोपामधून काढून घेतलेत बघा, हे अजून पण गरमच आहेत, पण छान शिजले आहेत बघा. आणि हे प्लेटमधले बी बघा किती चांगले शिजलेले आहेत. ते असं चिटकलं का नाही हाताला तर म्हणायचं शिजले नाहीत, किती छान शिजले आहेत बघा. आता ह्याच्या मी ना वड्या पाडून घेणार आहे. लहान मोठ्या आपल्या मनानं पाडायच्या, तुम्हाला कशा पाहिजे तशा. आणि मी दोन्हीतले थोड्या थोड्या तुम्हाला करून दाखवते. बघा अशा बारीक बारीक मी कापून घेतलेले आहेत. ते तुमच्या मनानं कापा, तुम्हाला कशा पाहिजे. आता आपण ह्यातलं एक करूया. आता हे बघा तुम्हाला मी सांगितलं असं शिजवून जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं ना तर तुम्ही 4-5 दिवस असं राहू शकता. आणि मग जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही काढायच्या, कापून घ्यायच्या आणि तळून घ्या, भाजून घ्या. हो का. आणि करताना ना ह्याला तेल लावा, सुरीला तेल लावा. अशा पातळ जाड तुमच्या हिशोबानं तुम्ही करा. तर मी आता हे कापून घेते बघा, पण तुम्हाला दाखवते पहिली वडी. ही वडी ना चवीला लय भारी लागते. थोडंसं असं साईडनं दाबायचं, कारण मी देठं पण घेतलेली आहेत बघा. कुठल्या पण भाजीपाल्याची ना देठं खावावेत. तर अशी बघा मी कापलेले आहेत. तर तुम्ही छोटी मोठी अशी तुमच्या विचारानं तुम्ही कापा. आणि जरा थोडंसं लसूण म्हणा, हे म्हणा, थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे चांगली चव उतरते. तर मी ही बाकीच्या कापून घेते बघा. आता ह्या मी कापून घेतलेल्या आहेत. तर बघा किती छान अशा झालेल्या आहेत. फक्त थोड्याशा अशा दाबायच्या. तुम्ही एकदम जरी बारीक कापली ना शापू तरी चालेल. तर आता आपण तळून घेऊया, नाहीतर भाजून घेऊया तव्यावरती. तवा ठेवला आहे बघा गरम करायचा. ह्यात आता मी तेल टाकून घेते आणि गरम झाला का नाही की एकदम स्लो करायचा. तर अर्धा चमच्याला पण बघा मी कमी तेल टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, आता तुम्हाला सांगितलं होतं मी असं थोडं थोडं दाबायचं, नाही दाबलं तरी बघा हे निष्ठत नाही. त्या आणि बघा खरपूस अशा भाजायच्या, कशा स्लो गॅस केल्यावर चांगल्या भाजल्या जातात. फास्ट गॅसवर काय होतं मग एका साईडनं पट करून जळतात, लाल होतात. म्हणून स्लो गॅसवर जेवढं तुम्ही कराल ना गरम झाल्यावर तेवढं जेवण पण चांगलं लागतं आणि कुठली पण गोष्ट चांगली बनते. आता ह्या टाकल्यात बघा. आता ह्या जे दुसऱ्या आपण चौकणी केल्यात का नाही त्या पण टाकून घेऊया लागलेच. मी तुम्हाला थोड्या थोड्या दाखवते बघा कशा निघाल्या. त्या हातानं जरी तुम्ही अशा काढल्या ना तर निघतात. आणि अशा तर खायला बघा चांगल्या लागतात. तर मला तर बघा अशाच आवडते त्या. तर आपण ह्यात टाकूया. तेलात घालून भाजण्यापेक्षा ना तुम्ही कच्ची पण एक करता करता खाऊन बघा. आणि प्लीज एक कमेंट करा मला. लाईक तर करा. तुम्ही लोक लाईक करत नाही. लाईक केल्या म्हणजे सगळ्याला वेगवेगळी पद्धत अशी बघते. तुम्ही वेगळ्या पद्धतीने करता. जी पण काय गोष्ट आहे ती सगळ्यापर्यंत पोचते. तर व्हिडिओ बघायच्या अगोदर प्लीज एकदा लाईक करत जा तुम्ही लोक. बघा आता मी एवढ्याच करून घेते पहिल्या. बघा किती खरपूस अशा चांगल्या अशा भाजून घेतल्यात बघा. दोन्ही साईडून अशा हलवून असं हात थोडं थोडं तेल टाकायचं आणि भाजायच्या. तर ह्या बी बघा चौकणी केलेल्या पण मी चांगल्या भाजलेल्या आहेत. आणि ह्या अर्ध्या तुम्हाला दाखवलेल्या पण आता ह्या मी भाजलेल्या आहेत चांगल्या. दोन्ही साईडून बघा त्या छान अशा भाजायच्या. आणि एकदा तवा गरम झाला की नाही स्लो करायचा, म्हणजे कुठली पण गोष्ट चांगली भाजली जाते, करपत नाही, काळी होत नाही जास्त. अशा जरी भाजून ठेवल्या तुम्ही ना फ्रीजमध्ये तरी तुम्ही काढून थोड्या गरम करायच्या आणि खायच्या. जर ही रेसिपी बघितली ना तर प्लीज एक लाईक करा आणि मला कमेंट करा आणि मला सांगा ह्या वड्या कशा झाल्या. जर आवडल्या तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.